नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये। तर मी आज बनवणार आहे गुळाची पोळी। तर यासाठी साहित्य लागतं गूळ, शेंगदाणे जे की मी आधीच भाजून घेतलेले आहेत, तीळ आणि थोडीशी बडीशेप फक्त चवीसाठी। आणि इथे मी पीठ घेतलं आहे गव्हाचं, त्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि इथे पाणी घेतलं आहे कणिक मळण्यासाठी। इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, ज्यात मी भाजणारे थोडेसे तीळ, त्यामुळे थोडीशी चव छान होते आणि पोळी खरपूस लागते। चला तर मग आता आपण पीठ तिंबून घेऊया आणि माझी गुळाच्या पोळीचे जे सारण असतं ते तयार करून घेऊया। इथे मी लोखंडाची कढई घेतली आहे तीळ आणि बडीशेप भाजायला। एक तर ते पौष्टिकही होऊन जातं, थोडंसं आयनही मिळतं आपल्या शरीराला आणि बडीशेप जी असते ते पचायलाही हलकी जाते, त्यामुळे आपल्या गुळाच्या पोळी पचायला हलकी जाते। छान असे खरपूस भाजून घ्यायचे आणि सतत हलवत राहायचं, त्यामुळे काय होणार, ती फळकणार नाहीत। मी सगळं जारमध्ये एकत्रच घातलं आहे, खाली शेंगदाणे, तीळ आणि गूळ आपल्या आवडीप्रमाणे। ज्याला जास्त गोड आवडतं त्यांनी जास्त गूळ घेतला तरी चालेल। साधारण मी 2 कप शेंगदाण्यासाठी 1-1.5 वाटी गूळ घेतलं आहे। आता मी हे सगळं मिश्रण वाटून घेते। ही माझी गुळाच्या पोळीची जे सारण लागतं आपल्याला ते तयार आहे। एकदम बारीक असं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरवरून। थोडंसं पाणी ॲड करत जायचं आणि मिक्स करायचं। जास्त पाणी नाही घालायचं, नाहीतर गुळाला पाणी सुटतं, मग ते पातळ होऊन जातं। इथे माझी सारण तयार आहे। मी 2 उंडे करून घेतले आहेत 2 पोळ्यांसाठी। इथे माझी कणिक तयार आहे, थोडीशी मऊसर आहे, जास्त घट्ट नाही आहे। आणि पोळी करण्यासाठी तुम्ही असं एखादा पेपर आणि वरती रुमाल टाकू शकता, त्यामुळे तुमची पोळी जी आहे ती व्यवस्थित पसरेल आणि एकसारखी लाटली जाईल। हे असं इथं स्टफ करण्यासाठी आपण करू शकतो। ह्याला एकसारखी असं एक वाटी तयार करून घ्यायची। त्यामध्ये एक असा हा ठेवून स्टफ करायचं। एकसारखा थोडासा आपल्या हाताने असं प्रेस करून घ्यायचा, म्हणजे सारण पूर्ण शेवटपर्यंत पसरून जाईल, कुठेही मध्ये जागा राहणार नाही। थोडंसं हलक्या हाताने पोळी लाटत जायची। तुम्हाला दिसत असेल कोण जे आहे ते शेवटपर्यंत गेली आहे। झाली आपली तयार तिळगुळाची पोळी। महाराष्ट्रामध्ये हिला कोंदीची पोळी असेही म्हणतात।